चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटतं तुमका परब किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. चला, आज आपली रेसिपी एकदम खास आहे आणि ती म्हणजे ओल्या नारळाची करंजी. ही 15 दिवस टिकतली. आज केला तर गौरी गणपतीपर्यंत टिकतली. चला, आता आपण वळूया त्याच्या साहित्याकडे आणि रेसिपीकडे. 15 दिवस टिकासाठी आधी भाऊ बहिणींनी ठेवूक पण वही ना. एवढी हा. खुसखुशीत होता की तुम्ही ती करून करून थकशाल पण खाऊन थकणार नाही अशी. आता ह्या सगळं साहित्य हय, तुम्ही गव्हाचा पीठ सुद्धा घेऊ शकतास, पण मी मैदो घेतलाय, त्याका 2 चमचे रवो घेतलाय, गूळ घेतलाय, आपला ओलव नारळ घेतलाय खवून, वेलची पावडर आणि हे आपला जायफळ, मीठ जरासा लागतात, काजू बदामाचे तुकडे आणि तीळ घेतले. तुम्ही खसखस वाटल्यास ती सुद्धा घेवा, पाणी, तेल आणि तूप. आणि बाकीचं जर साहित्य मध्ये मध्ये लागतं आता येतली एंट्री बघा, लायटर हिसरा. आता आपण आज आहे 26 ऑगस्ट आणि आपण करतो आहोत लाईव्ह रेसिपी. ती आहे ओल्या नारळाची करंजी. ही स्पेशली रक्षाबंधन स्पेशल, बंधन स्पेशल आणि नारळी पौर्णिमा. नारळी हा. पौर्णिमा म्हणजे नारळाचा उल्लेख इलोच. ओलं नारळ जो असता सागराक अर्पण करतो की त्या आताचा वादळ सुटता, त्या वादळ सुटल्यावर बोटी जात नाही, मग नारळ जर अर्पण केलं की त्या कोळी बांधवांका कसा थोड्या बोटी सोडू ह्या पडता, म्हणून ती लोक नारळी पौर्णिमेक खास त्यांचा मोठा सण असता. त्याला नारळ अर्पण करतात आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून असलेलो पदार्थ नैवेद्य म्हणून आपण करतोय ओल्या नारळाची करंजी. पण ओल्या नारळाची करंजी तर तुम्हाला 7-8 दिवस किंवा 15 दिवस टिकवायची असेल तर काय करायचं हे टिप्स तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये मिळतील. कारण ओला नारळ असल्यामुळे काय म्हणतात, ती करंजी खराब व्हायचे चान्सेस खूप असतात. खराब किंवा मऊ पण पडते, मऊ पण पडते, खुसखुशीत राहते. खुसखुशीत राहण्यासाठी पहिली ही टीप, तडका पॅन घेतलाय, त्याच्यात फक्त 1 चमचा, कारण पिठाच्या अंदाजाने, आता हे वाटीभर पीठ आहे तर मी 1च चमचा आपला पोहे खायचा छोटा तेवढं मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तूपही घेऊ शकता. मोहन घालणार आहोत आपण. तर हे वाटीभर पीठ घेतलंय आणि त्याच्यामध्ये हा 2 चमचे पोहे खायचा रवा, जाडा घ्या, बारीक घ्या, कोणताही घ्या, आणि आपण ह्याच्यात घालूया चवीपुरता मीठ. ही करंजी खुसखुशीत होण्यासाठी रवो घातलो, नाहीतर मग ती कवर त्याचं जे असतं ना तर खुसखुशीत व्हायत. तर नम्रता लिहिते, स्नेहा सरोज हाय, हाव आर यू, जयश्री लिहिते आम्ही मस्त. तुम्ही कुठून कुठून रेसिपी बघताय ते सांगा आणि तुम्ही काय करणार आहात नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधनसाठी. मी विचार करत होती नारळाच्या वड्या, पण आता त्यानंतर दाखवता येईल. आता वहिनी तिथे तोपर्यंत पीठ वाजते, तोपर्यंत आपण हे बनवूया ना, सारण बनवून घेऊया, म्हणजे पटकन ही रेसिपी आपली होईल. हे बघा, पीठ असं मळून ठेवलं ना की आपण जो रवा घालतो तो चांगला आपला मिक्स होतो. आता हे मोहन घातलंय मी, आधी घातल्या घातल्या मी हाताने हे करत नाहीये, चांगलं चोळून घेऊया हे. आता तिथे कढई ठेवली आहे, मंद आचेवरच कढई आधी ती तापू दे आपली, तोपर्यंत मी इथे मोहन त्याला लावून घेते. आता कढई तापल्या, त्याच्यात 1 चमचा तूप घालूया आपण. अर्धा चमचा घेतला म्हणून मी 2 वेळा घातला, पण 1 चमचाच तूप आहे. आपण शुद्ध काऊचं तूप वापरतोय. तुम्ही असं विचारतात ना आम्ही कुठले प्रोडक्ट वापरतो, तर तुम्हाला आज ते प्रोडक्ट आम्ही दाखवतो. आता तूप तापल्यावर आपण हे ड्रायफ्रूट जे घालणार आहोत करंजीसाठी ते सुद्धा चांगले असे परतवून घ्यायचे, नाहीतर त्याला सुद्धा कसा खवट वास येतो नरम जर पडलेले असतील तर, आणि मग करंजी लवकर खराब व्हायचे चान्स असते. आता हे मोहन बघा मी सगळं पिठाला चोळून घेतलंय, असं घ्यायचं चोळून, एकूण एक कणाकणाला आपण हे चोळून घेतलंय. आज आपण लाईव्ह करतोय खुसखुशीत ओल्या नारळाच्या करंज्या, ज्या तुम्ही 15 दिवस टिकवू शकता. पण हे एवढंच करतोय, तुम्ही समजू नका ह्या 15 दिवस टिकतील अशा. जसं आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं, आम्ही सर्व सण
थोडे थोडे का होईना साजरे करणार आहोत आणि तुम्हाला ह्या रेसिपी दाखवणारच आहोत. आता ह्या करंजीची जी खासियत आहे ना, ती म्हणजे काय आहे, तिची ती डिझाइन ती तुम्हाला शेवटी बघायची असेल तर तुम्ही हा लाईव्ह शेवटपर्यंत जोडून राहा. आता आपले काजू आणि बदाम जे ड्रायफ्रुट्स आपण घेतलेले ना, ते हे ते बघा काढून तुपावर घेतले. आपण परतवून घेतले. हा, आता आपण ओलं खोबरं पहिलं घालणार आहोत, कारण ओलं खोबऱ्यामुळे या करंज्या खराब व्हायचा चान्स खूप जास्त असतो, म्हणून त्यांना पहिलं आपण परतवून घेतोय तुपामध्ये. जास्त पण तुपाचा वापर बरा नाही हा. जोपर्यंत याचा चरचर आवाज आहे ना, तो जात नाही तोपर्यंत आपण हे ओलं खोबरं परतवून घेऊया. आता ह्याच्यावर मी हातीवर पाणी घेऊन घेऊन पीठ मळते. आता त्याचं सारण पण एकदम तुम्ही हे करू नका, चिवचिवीत करू नका, तुमच्यावर आहे ते. एकदम चिवचिवीत केलं तरी सुद्धा आतलं सारण चिवचिवीत असलं तर आपली करंजी नरम पडणारच. थोडस कोरडं हवं ना. हं. आता मी मंद गॅसवरच परतवून घेते हा. आणि ह्याचा हे बघा, ते जे पाण्याचा अंश असतो ना, तो निघून जायला हवा, कारण खोबरं म्हटलं की पाणी आलंच ना, हा नारळाचं पाणी. हा, सुको नारळ असतात ना हम्म. गावलो तर एकदम बेस्ट. जर ओलो चिवचिवीत गावलो तर तुमका ह्या सारण भरपूर वेळ भाजूक लागतला मंद आचेवर, एकदम मोठी आच नाही करायची. आता हातीवर थोडा थोडा पाणी घेऊन मी ह्या पीठ चांगला मळून घेतलंय. आज आपली लाईव्ह रेसिपी आहे खुसखुशीत करंजे. त्याच्यासाठी 1 वाटी मैदो घेतलंय मी आणि 2 चमचे रवो घेतलंय मी. त्याच्यामध्ये 1च चमचा मी तेलाचा मोहन घातलाय आणि थोडा थोडा हातीवर पाणी घेऊन ह्या मी पीठ मळून घेते. तुमका सगळ्यांका आवाज येत असत तर सांगा. माझा आवाजात आज बदल हा तो पण सांगा, काय बदल हा तो. आपला पीठ मस्त मळून झाला. अमिताने दिलं उद्या मी नारळी भात करणार. हो, नारळी भात सुद्धा पारंपरिक होतो, खूप छान होतो. आपल्या परब किचनवर सुद्धा आम्ही दाखवलाय. म्हणजे आपण वर्षातून एकदाच करतो ना नारळी भात, सणानुसार. आता हे मी पीठ झाकून ठेवते. आता सरोज कमेंट वाचेल. मी आता खोबरं भाजायला घेते. आता हे बघा, जवळजवळ खोबरं तर भाजून झाला हा. कोरडं करेपर्यंत भाजायचं असतं. खळखळीत असा हो होया, असा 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 खळखळीत हो होया. भाजल्या ना त्याना फक्त याचा रंग लालसर नाही की ते आपण गूळ टाकल्यावर हे कलर लालसर येतलोच. आता मराठीमध्ये नाही येते. मगाशी नारळी एक एक कमेंट मराठीमध्ये येते, एक एक सविता लिहिता आहे, स्नेहा सरोज श्रूम्स. आता हे कळलं नाही मराठीमध्ये. नमिताने लिहिले स्नेहाताई कशा आहात, आवाज ताईचा बसलेला आहे वाटतं. हो, त्यांना व्हायरल झालेला आहे. श्रद्धाने लिहिला हाय, कारण सध्या सगळीकडे व्हायरल चालू आहे, सर्दी खोकला ताप. आता हे आपलं खोबरं झालंय भाजून. आता मगाशी ड्रायफ्रूट तळून घेतले ना, त्याच्यामध्ये आपण थोडे तीळ सुद्धा भाजून घ्यायला हवे होते, ते राहून गेले. हरकत नाही, मी खोबरं बाजूला केलंय आणि जे तीळ आहेत ते आता आपण ते कडेला. तुम्ही काळे तीळ सुद्धा घालू शकता आपल्या ओल्या नारळाच्या करंजीत सुद्धा, किंवा सुक्या खोबऱ्याच्या ज्या करंज्या असतात, बेसनच्या करंज्या असतात, त्याच्यामध्ये आपले तीळ असतातच, काळे किंवा सफेद दोन्ही टाकायचे. छान रंग येतो आणि छान दिसते खुलल्यावरती करंजी. आणि असे तीळ कधी खाल्ले जात नाही ना, हा, तर तीळ खावे. खावे, उष्ण असतात थोडे आणि तिळामध्ये भरपूर हाडांसाठी खूप चांगले. हे बघा, एका हातेक मी खोबरा केलाय आणि एका हातेने हे तीळ सुद्धा भाजून घेतले. बघा, पटकन आपली कढई खूप तापलेली आहे. झाले आपले तीळ भाजून. आता हे पीठ मळून आपल्याला किती 10-15 मिनिटं तरी ठेवायचं आहे. हो, ठेवूक लागतं जोपर्यंत आपला सारण नाही होत, म्हणून मी आधी पिठात हात घातलेले की म्हटलं आधी पीठच मळून ठेवूया, की त्यात रवो घातलेलो असा. तुमका माझा आवाज येत असात तर सांगा. सर्दीमुळे थोडसा आवाज माझा बसलेलो आहे, तरी आज खुल्लो आहे मस्तपैकी. लक्ष्मी लिहिते कशा आहात. मस्त मजेत. तुम्ही कसे आहात? सगळ्यांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा. आता उद्या आहे नारळी पौर्णिमा,
आणि परवा आहे आपलं रक्षाबंधन. त्याच्यासाठी तुम्ही काय काय तयारी केलीत? राख्या घेतल्या की नाही? किंवा स्पेशली भावासाठी मिठाई किंवा काजू कतरी वगैरे आणण्यापेक्षा तुम्ही काय मिठाई करून घालतात? ही पण ओल्या नारळाची करंजी जर तुम्ही केलात ना, तरी सुद्धा चालेल. पेढे सुद्धा चालतात हां. आपण घरच्या घरी पेढे करू शकतो. खूप छान होतात. त्याच्यानंतर नारळाची बर्फी करू शकतो, नारळाच्या वड्या करू शकतो. हे घ्या. आता जेवढं हं. आपण खोबरं घेतलं त्याच्या निम्म अर्ध आपण गूळ घेतलं आणि बारीक चिरून घेतलं. आता ते गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपलं हे सारण त्याच्यात व्हायचा भाजून. वाईस तूप घालूया. हा घाल ना. आधी हां. थांब. गूळ किती वितळतात आता बघूया. बघूया. हां. गुळाचे बारीक असे चिरूनच घेवा. हे चिरूनच घेतलं तरी पण ते काय हा. माहिती तवलं नाही हे गूळ. हे गूळ तसंच राहिलं. नाहीतर आपण जे सेंद्रिय गूळ किंवा दुसरं गूळ आणतो बघा ते लगेच तवतं तवतं. आणि ते खराब होतं, बुरशी लागते. म्हणून मी ह्यावेळेला असं गूळ आणलं जे घट्ट असेल. पण हे गूळ वितळायला बघा खूप वेळ लागतो. तर आपण असा मेंदूया असा असा चमच्याने. म्हणजे काय होईल लवकर असा असा चिरडलास तर होईल. हे साधंच आपलं गूळ आहे जे साधा गुळ आहे. हे सफेद गुळ एकदम असतं हां, आणि बेसिक. हे देसी गुळ असेल ते हां. एकदम चॉकलेटी असतं. ह्याचे ना तुम्ही अशा करंज्या किंवा लाडूला जो घेतलात ना तो तुमचा खूप काळपट हां. जो रंग असतो असं तो येत येत नाही. नाही. म्हणून हे गुळ वापरतात. कशामध्ये? पुरणपोळीला पण वापरतात पुरणपोळीला हां. सुद्धा हे गुळ वापरतात. नाहीतर त्या लालसर अशा दिसत नाहीत मग त्या ऑर्डरच्या पुरणपोळ्या. पुरणपोळ्या घेतात ना तेव्हा. मस्त पिवळे हां. धोप होतात त्या पुरणपोळ्या. आता थोडंसं अंदाजे वरून मी तूप टाकते हां, जास्त नाही. बस बस एवढं बघा. तूप. म्हणजे आपण एकच चमचा. आपलं हे बघा हे आपलं आशीर्वादचं स्वस्तीचं प्युअर काऊ घी वापरतो आपण. जे आहे म्हणजे तुम्हाला दाखवतो प्रॉडक्ट्स की आम्ही कुठले शुद्ध प्रॉडक्ट म्हणजे बोलतात ना, चांगल्या क्वालिटीचे प्रॉडक्ट्स वापरतो. आम्ही तेल सुद्धा कोणतं वापरतो तो दाखवतो तुम्हाला. पण सध्या महागाई एवढी झाली आहे ना, खरं सांगायचं तर साखरेचा भाव आपल्या DMartमध्ये ₹70 आहे. तुमच्या इथे लोकल मार्केटमध्ये किती आहे तो सांगा? आज माहिती नाही 80 झाला असेल तर. बघा आता ते तूप घातल्यामुळे एक चकाकी पण आली आणि आपलं गूळ आहे ते आपलं चांगलं विरघळायला लागलं. असं चमच्याने आपण हे मेंढा. सगळं बारीक गॅसवरच करतोय हां. हो. आता हे ड्रायफ्रूट तळून घेतलेले पण घालून घेऊया. वेलची पूड आणि जायफळ रवला. ती गॅस त्यानंतर शेवटी गॅस घालवल्यानंतर. ह्याच्या किती होतील अंदाजे त्या तुम्ही खाली कमेंट करून सांगा की एवढं जे आम्ही सारण घेतलंय आणि एवढं जे आम्ही पीठ मळून घेतलंय मैद्याचं त्याचं अंदाजे किती होतील आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या त्या तुम्ही कमेंट करून सांगा आणि बघूया कुणाचं कोण जवळपास जातं आणि कोण बरोबर करतं. मग ते संपल्यावर आम्ही सुद्धा दाखवतो की किती होतात ते. आता तुमचा सरोज बोलते ते बरोबर आहे पण तुम्हाला आता साईज पण ती कळली पाहिजे. हा साईज जर कळली तर तुम्ही अंदाज देऊ शकता. मीडियम साईजच्या चला. आता मी गॅस बंद करते. जायफळ किसायचं राहिला. किसनी खय गेली. इव हयच चिटकान. हा आता याच्यात वाय कधी पण गोडाच्या पदार्थामध्ये ना जायफळ घालावंच घालावं आणि गुळ इला तर घालायचा. हा म्हणजे पचाक हलक्या होता. हात धुतले मी जरा असा हात लावलेला. असा केस दुरदुरत होता की काय माहिती नाही. कसं असतं लाईव्ह रेसिपी करताना थोडंसं असं म्हणजे हात धुवावे लागतात किंवा असं हे करावं लागतं. आता मी जायफळ घातल्यामुळे थोडंसं परतवून घेतलं म्हणजे चारी बाजूने लागू आणि दे. वेलची आणि जायफळ तुम्ही गॅस बंद केल्यावर मग तो सुगंध टिकून राहतो. गॅस बंद करा आणि घाला. आणि मी जायफळ फ्रीज मध्ये स्टोअर करते. तुम्ही कुठे स्टोअर करता ते सांगा. आता थोडस हे झालेलं आहे. थोडस हे दिसतंय तुम्हाला ओलसर पण जसं हे थंड होईल ना तसं तसं हे सुकं होणार आहे. इतपतच हवं. ह्याच्यापेक्षा जास्त चिवचिवीत तुम्ही करू नका सारण. जर करंजी तुम्हाला खुसखुशीत हवी असेल तर. सविता म्हणते स्नेहा सरोज इज अ ब्युटिफुल गर्ल. थँक्यू सो मच. श्रद्धाने लिहिलं. श्रद्धा अहिरे नाईकने लिहिलं कशा आहात स्नेहा वहिनी. वहिनी बरं आहेत म्हणजे आता जे घडलंय त्याच्यामधनं सावरत आहेत आणि लाईव्ह रेसिपीला आज आल्या आहेत. तरी त्यांचा आवाज बसलाय. नमिताने लिहिला ही हा त्यांचा आवाज बसलेला आहे. त्यांना जसं व्हायरल झालाय त्याच्यामुळे त्यांनी जरा अजून थोडा ब्रेक घेतलेला.
3 to 4. आता हे इंग्लिश आहे, 3 to 4 मला कळत नाही, मराठीमध्ये कमेंट टाका म्हणजे मला कळेल. केतनने लिहिलं द गेम, हे बघ, इट विल बी 10 to 15. ओके, श्रद्धाने, ओके, नम्रताने लिहिलं 3 to 4. नाही, एवढ्या कमी नाही होऊ शकत. श्रद्धाने लिहिलं 10 ते 15. हा, मला पण असं वाटतं की 10 ते 15 करंज्या नक्कीच होतील, छोट्या छोट्या मीडियम साईजच्या. ती वाटी आपली घे. जयश्रीने लिहिलं वॉर्म विशेष द ओकेशन ऑफ नारळी पौर्णिमा. हो, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. काय म्हणता वाटी? हो, ती आता ती वाटी खय गेली, हीच वाटतं वाटी. मका दाखव आधी. ही बघा, वैती नाही गो, प्लेन वाली मोठी तुझी. मग आता काय, डिझाईन मग आता काहीतरी मी भरून ठेवलं असतं त्याच्यामध्ये, बघते वाईट फ्रीज मध्ये. आता डबो घे गोल, एवढ्याच साईजचं असत ते, धारवालो हे बोला नका धार. हा, आहे धार. कापेल का झाकणाला आहे धार. हा, तेच बघा, काहीतरी जुगाड करूचा लागता. आता धारवाला या झाकण गावला तुमका एकाच साईजचे एकाच मापाचे गरम. आता मी सारण असा काढून घेतले कढईतला. कधी पण सारण थंड करायचं, कुठल्याही मोदकामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये जर तुम्हाला सारण घालायचं असेल तर ते सारण थंड वया. गरम गरम जर सारण तुम्ही घातल्यात तर तुमचा पदार्थ बिघडतो. म्हणून हे सारण नेहमी अगोदर करून ठेवायचं. जर तुम्हाला रेसिपी दाखवायची असेल ना तर अर्धा तास तरी कमीत कमी, म्हणजे हे सारण चांगलं मुरतं पण, आणि थंड झालं की सारण पदार्थ आपला नरम पडत नाही. जर गरम सारण तुम्ही ह्याच्यात टाकलात की तुमची करंजी किंवा मोदक किंवा जे काही असेल ना ते गरममुळे अजून ते म्हणजे असं फिसकटतात बघायला गेलं तर. हैसर पीठ गेला, पोळपाट आधी घेतलंय पण आधी पिठात रगडू पया. आता आम्ही मैदा बघा कुठला वापरतोय, सम्राटचा मैदा वापरतो. सारण बनस्तवर ह्या पीठ मी आधी मळून घेतलंय. झाली असतील ना 10 मिनिटं. तुम्ही सांगा खाली कमेंट करून झाली की नाही 10 मिनिटं. ही कढई ठेवू का गरम व्हायला? नको आधी थोडा वेळ पाणी आहे ना त्याच्यामध्ये, पाणी जरा निघून जाऊ दे, सुकू दे जरा कढई, कारण आपण रोज वापरत नाही ना ही भिड्याची कढई. तर म्हटलं वायस तिका धुवून घेते. हे कुठे, लायटर कुठे ठेवला काहीतरी. प्रियांकाने लिहिलं स्नेहा इज सॅड बट शी स्टूड अप वेल, बट शी हॅज अ चाइल्ड अँड सन इन लॉ, शी वॉन्ट्स टू लुक एट देम. प्रल्हादने केलं. जर तुमका ही आजची रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा डबल टॅप करून. आज आपण लाईव्हला करतोय नारळी पौर्णिमा विशेष अशा नारळाच्या, ओल्या नारळाच्या करंज्या. सहसा आपण गव्हाच्या पिठाच्या करतो पण त्या नरम राहतात. तुम्हाला जास्ती दिवस टिकवायच्या असतील, त्याच दिवशी खायचे तर तुम्ही हरकत नाही, गव्हाच्या पिठाच्या करू शकता. जास्ती दिवस ठेवचे असत किंवा असे खावचे 2-3 दिवस किंवा भावाकडे ठेवचे 2-3 दिवसानंतर. आता आज नंतर उद्या नारळी पौर्णिमा, परवा हा रक्षाबंधन, तर ते ठेवचे तर असे करंजे तुम्ही करून भावाक नेऊ शकतात. म्हणून आजची ही रेसिपीचो घाट घातलेलो आहात. आता ह्या कमेंट ना मराठीमध्ये मला वाचण्यासाठी आता मोबाईल आणूच लागतो. ए सोनम दे इकडे. सोनग्याकडे गेला आता तुम्ही ह्याची 2 पद्धतीने सुद्धा करू शकता. आता मी त्या हुंड्याचे 2 तुकडे केले, किंवा तुम्ही असे बारीक बारीक गोळे करून सुद्धा लाटू शकता. ओके, प्रियांकाने लिहिलं तब्येत ठीक नाही वाटत आहे, लक्ष द्या. आणि ती कमेंट माझ्या इथे काय वाटते माय, आय एम नॉट फिलिंग वेल, पे अटेन्शन. स्नेहा दुःख येतात पण छान उभी राहिली, पण मुलं आणि जावई आहे त्यांच्याकडे बघायचंय. मुलं आणि जावई तर नाहीये, जावा लिहिलंय की जावा असणार, जावईच आहे ते. परत एकदा तुम्ही कमेंट लिहा जावा असतील. हे घे, आता तुम्ही एवढे सुद्धा गोळे करू शकता. आता गोळे असे केले की तुम्हाला अंदाज येईल.
ही माझी पहिल्यापासूनची सवय आहे. सुकी अशीच लाटून घ्यायची आणि मग ती पिठात घोळवायची. ही बघा अशी. म्हणजे जे एक्स्ट्राचं जे पीठ असतं ना ते झाडून तुम्ही असं काढू शकता. आता ही करंजी होईपर्यंत ठेवूया ना, तेल तापाक वेळ लागतो ना, नाहीतर परत करंजे मैद्याचे आहात ना. काय करंजी काय वेळ लागत नाही. हात नाही होत एवढेच ना, होत. मग जाऊ आपण दे चल. जास्त नको हे करू. त्या एवढेच दिवशी हा. मग तेल परत नंतर जास्त तापता. तापलं की मग परत ते आपला तो लालसर मेसेज पडते, आहे ना, हा. जास्त तेल तापून खायचं नाही. तापून दे एकदाच. आजकाल तब्येतीची काळजी खूप जास्त घ्यायची लागतं हा. म्हणजे ह्या करा, ता करा, ता करा, ता नका करू. आता एक बरा केला आणि साखर आहे ना, ती स्वतःच महाग झाली. त्याच्यामुळे ते म्हणायचे ना, साखर कमी खाया, साखर कमी खाया. आता स्वतःहूनच लोक साखर कमी खाऊ लागतली. आता काचेचं ताट घे. हा. आता ही तुम्ही अशी हातीवर घेऊन पण भरू शकता. आणि ह्या करंजीत भरभरून भरायचा सारण. एकदम पण भरभरून नाही हा, नाही तर तेलात गेल्यावर काय होईल. हे बघा. आपलं काटो रवलो गो काढूचो. मला वाटलेलंच. डिझाईन करूची आपण काटो गावलो गावलो पटकन हाताकडेच होतो. ह्या चांगला पाण्याचा बोट फिरवलंय मी. काय दूध वगैरे काहीच घेतलेले नाही. हे घे. नेवरेसारखे दुमडून नंतर दाखवूया. नेवरेसारखे दुमडून दाखवणार मी. ती पण दाखवणार. मी केलंय प्रॅक्टिस भरपूर केलंय. ओके. प्रियांकाने लिहिलं, अगं तुझा नवरा माझा जावई आहे ना, म्हणून त्याची काळजी घ्या. मुलं आणि जावई. कळलं का? ओके. धैर्याने लिहिलं, स्नेहाताई सुगरण आहेत. हो. घुसूचो चमचो धारवालो. आज सगळ्यात शोधूची गरज लागतं वाटतं. स्नेहाताई खूप दिवसानंतर लिहिले ना. घेऊ नाही घुसाचो. हेच घेते. चमचो नाही तर हे गावली. पिझ्झा कटर नाही. कटर नाही, बटरचा चमचो. ही काय सांगायला नको आहे. ही डिझाईन तुम्ही भरपूर वेळा बघितली. आपण दिवाळीपासून ही डिझाईन दाखवतोय. आवडत असेल तर लगेच स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. आपल्या आहे बघा मीडियम साईजच्या करंज्या. पण मला असं वाटतं 10 पण होणार नाही, 7-8च होणार आहे. कारण पीठ जरी जास्त असलं तरी सारण कमी वाटतंय, ज्या हिशोबाने भरलं गेलंय. हो. भरपूर हा, असं पण आपण तरी भरायचंय. पण बघूया. जेवढ्या पोकळ लाईव्ह नसल्या होतील, पाहिजे. जेवढं सारण होतील तेवढ्या करंज्या हा, तुमच्या. पोकळ नाही असल्या पाहिजे करंज्या. आता मी ठेवतेच, कारण एक एक करता करता तेल आणि कढई तापूक थोडं वेळ लागतात. जाडा मी कढई. पहिल्या ना कढई तापवते, नंतर ह्याच्यामध्ये तेल ओतते. तुम्ही काय करता ते सांगा, की डायरेक्ट असं म्हणजे कढई न तापवता अगोदरच तेल घालता आणि नंतर तापवायला घेता? हा, म्हणजे एक हे असतो, उद्देश असतो ह्याच्या मागे. तो काय असतो तो मी तुम्हाला नंतर दाखवते. आता आपण तेल दाखवूया. आपण कोणतं तेल वापरतो हे बघा. ही एवढीशी पातळ आहे बघा. आता हे आपण कोल्ड प्रेसचं, मी रिफाइंड ऑइल नाही वापरत हा. कोल्ड प्रेसचं जे ऑइल असतं ना ते मी वापरते. सगळं एकदाच नाही दाखवत, जाऊ दे. तेलाचा प्रोडक्ट मी पुढे दाखवते. कळला आज माझा भाव असा उभो रेसिपी करू. ह्या कळून घ्यावा. रक्षाबंधनच्या आधी होय रेसिपी करू खूप वेळ असत ते. ते शूट म्हणतात करू का? बघूया बघूया माका काय घालता माझी बहीण. जाऊ दे. स्वतःचा भाव नाही रवलो, पण आईन एक काम केलं. जसा नारळी पौर्णिमा येईल आणि मी रडत होते तेव्हा आईन सांगितला नव्हता, हे धीरत ना त्यांका बहीण नाया, तूच बांध त्यांका राखी, काही त्यांका जाऊक नको आणि तुका पण काही जाऊक नको. आम्ही किती सुखी, डोक्या चालवले ना. आम्ही सुखी हा. आमका नणंद नाही हा. नाही बाबा, असं बोलायला नाही पाहिजे, कारण मी पण कुणाची तरी नणंद आहे. नाही नाही, मी आहे हा. ना. आता काय सुखी आहे. थांब मी त्या आता दाखवते नंदेचो इचको. नाही बाबा. नंदन असावी, नंदन असावी खरंच. हा, प्रेमळ असते आणि अडचणीला कामाला पण येते, मदतीला पण येते हा. आपल्याला काही माहित नसेल तर आपण आई नंतर सासू नंतर नणंदेला विचारू शकतो. बॉन्डिंग खूप छान होतं. मैत्रीण असते, आपल्याच वयाची असते ना जवळपास. एक रेष सोडून मी पूर्ण आतमध्ये असं घुसून घेते आणि ही डिझाईन बघा मस्त अशी पूर्ण अशी हाताळू शकता तुम्ही. काही होत नाहीये. भरभरून सारण भरू शकता तुम्ही. आता लाटून दाखवू की परत एकदा ती तशीच? बघा मी ह्या डब्याच्याच मापा एवढेच गोळे घेतलेत आणि तेवढेच लाटते मी. आता असा करते बोलायचं नाही असं माझ्या भावानं सांगितलं ना. मी आता बोललंय नाही.
तुम्ही काय तर गपचूप बघून घ्यावा आता. ही बघा, या डब्याच्या मापा इतकीच घेतलंय. आणि माका ना करंजीचा ना अशी उभी पाती आवडता, जास्त गोल अशी नाही. उभी पाती केल्यावर काय होता, करंजीचा तो आकार आहे ना तसं येता मग उभट अर्धचंद्र अशी उभी पाती व्हाई. ही बघा अशी. अनुश्री लिहिते पीठ मळलेले कोणते आहे. आपण मैद्याचं पीठ घेतलंय. पूर्ण अशी मी दाबून घेते. तुम्ही इथे पाणी सुद्धा लावू शकता, पण पीठ थोडंसं ओलसर आहे तर मी पाणी वगैरे लावलं नाहीये. बघा, बिना पाण्याच्या सुद्धा तुम्ही चिटकवू शकता, कारण ही डिझाईनच अशी आहे की तुमची खोलली जाणार नाही. ही बघा, मी चिटकवली आहे पण नाही खुलली गेली आहे. आता हे काट्याने ना आपण काटा घ्यायचा, चिरण्याची गरज नाही. भले भावान सांगितलं बोलू नको, पण तुमका माका बोलूनच दाखवूया. आणि एक रेष सोडून मी असा ह्या चमचो घ्यावा, त्याने अशी आतमध्ये ढकलत जावा ती रेष. डिझाईन आवडत असाल तर स्क्रीनवर डबल टॅप नक्की करा. हे बघा, आता मी एक करंजी तेलात सोडून घेते कारण आपला तेल बरोबर चांगला तापला. आता आपल्याला मीडियम गॅसवरच हे करंज्या तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेला 2-3 नको ना हो, जास्त गर्दी नको ना. नको. आज आपण करतोय लाईव्ह आपल्या करंज्या, ओल्या नारळाच्या करंज्या, ज्या 15 दिवस टिकण्यासाठी किंवा त्या खुसखुशीत राहण्यासाठी आपण गव्हाचा वापर नाही केलाय, मैद्याच्या पिठाचा वापर केलाय. 1 वाटी मैद्याचं पीठ असेल तर 2 चमचे रवा घातलाय आपण, जेणेकरून ह्याचं कव्हर जे आहे ते खुसखुशीत. आणि आता तेल तापतंय ना, त्याच्यामुळे जरा मीडियम गॅसवरच आपण करंज्या भाजून घेतोय. हा, जास्त असं मोठा गॅस केला आणि जास्त असं कडक तेल केलं ना एक तर चमचा आपण हे घेतलंय. हा, काय घातलेलं आपण ते? एक मोहन. चमचा मोहन घातलेलं तेलाचं. तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. आता ह्याचा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या करंज्या चांगल्या दोन्ही बाजूने शेकून घ्यायच्या आहेत. आज आपण करतोय रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाच्या करंज्या, ज्या होतात झटपट, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही गौरी गणपतीला पण बनवतात ना हो ओल्या नारळाच्या करंज्या? आज काय सगळ्यांचे फोनच यायचे आहेत काय? तुम्ही ह्या चिरून सुद्धा घेऊ शकता, पण आता ह्या मी ज्या करते त्या 5-6 तरी होऊ दे, म्हणजे ताटात थोड्या सुशोभित दिसतील. सगळेसून भाव सांगता नॉर्मल पण करा. तर आता मी करतलंय, नॉर्मल पण करतलंय, मुरडवाली पण करतलंय. आणि ह्या सगळ्याच वेगवेगळ्या केल्या तर ते एकसारखं दिसण्यात येणार नाही, म्हणून थोड्या 5-6 तरी होऊ दे अशा डिझाईनच्या. डिझाईन आवडत असेल, ह्या करंजीची डिझाईन तुम्ही उकडीच्या करंजीला, शिवाय ह्याच्या आपल्या मैद्याच्या ज्या आपण रवा नारळाच्या करतो त्याला सुद्धा खूप छान वाटतात. हा, आपण उकडीचे मोदक करतो तेव्हा जर पीठ उरलं असेल गव्हाच्या पिठाचे, तेव्हा सुद्धा त्याला एक नेवरी किंवा करंजी बनवतात ना, त्या नेवरीला पण असा आकार दिलात ना तर खूप छान वाटतात. आणि आपण आज करतोय मैद्याच्या पिठाच्या. आपण गव्हाच्या पिठाच्या नाही केल्या, कारण गव्हाच्या पिठाच्या कशा टिकत नाही. 1-2 दिवस जेव्हा तुमच्याकडे गौरी गणपती असेल ना आणि ओसा वगैरे असेल तेव्हा गव्हाच्या पिठाच्या करा, त्या लगेच खायच्या असतील तर. आणि जर तुम्हाला 7-8 दिवस टिकवून ठेवायचे असतील तर तुम्ही या मैद्याच्या करा. आणि त्याच्यामध्ये फक्त 2 चमचा गव्हाचं म्हणते रवा मिक्स केला आणि आपण 1 चमच्याचं मोहन दिलेलं आहे. एक कडक, कडकडीत असं थंड मोहन नाही, तेलाचं किंवा तुपाचं. आता आपल्या हे बघा, एक करंज्या तळून झाल्यात. हे बघा, सोनेरी रंगावर तळायच्या आहेत.
त्याला बरोबर बबल फुटले. जर तुम्ही मोहन परफेक्ट घातलात ना, तर बघा त्याला पापुद्रे छान फुटलेले आहेत. जशी काय हे बघा, जवळ दिवाळीची तुम्ही आपली हा करंजी आहे ना, तशीच करंजी होते ही आणि दिसतेही तशीच. आता आपण हे बघा भिड्याच्या तव्यामध्येच म्हणजे भिड्याच्या तव्याला तेल लावायचं असतं ना पावसाळ्यात, नाहीतर याला जंग पकडते, म्हणून आपण भिड्याच्या तव्यामध्येच करतो. आता मी गॅस थोडा बारीक केला आणि आता बाकीच्या करंज्या मी घालते. माझी ही पद्धत आहे. जेव्हा कोणताही तळणीचा पदार्थ तेलात सोडायचा असतो ना, त्याच्या आधी मी थोडासा गॅस बारीक बारीक करते. झालंच नाही तो. झालं. बारीक करते आणि त्याच्यानंतर पदार्थ सोडते, कारण मला तेलाची खूप भीती वाटते, आता की तेल तेल भरपूर तापला. हां. आता पटापट तळल्या जातील. आणि असं तेल वर गरम गरम सोडलं ना तर खूप छान पापुद्रे येतात. बाहेर एक अशी पाकळी ओढायची आणि भुतूर असा ह्या दुमडायचा. मोळच्या करंज्या म्हणतात ना, दुमडीच्या त्या अशा. बाहेर एक अशी पाकळी ओढायची आणि ती भुतूर दुमडायची. तुम्ही इथे जाडसर जर केलं ना, की ती आतली बाजू ना कच्ची राहते. म्हणून शक्यतो पातळ असं हे वळून घ्या आणि त्याच्यावर अशी दुमड घाला. ही तुम्हाला डिझाईन आहे ना, जेव्हा करंजी तळली जाईल ना, तेव्हा शक्यतो दिसेल. आता दिसत असेल तरी पण सांगा. ही बघा, पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतेच आहे. त्या 5-6 झाल्या तरी. 4 झाल्या. छान वाटतंय ते बघा. हं. त्या कलर छान दिसतात. ह्या बघा. टॅन आपल्या 4 तरी झाल्यात. आता मी गॅस बंद केला कारण ना मुरड घालेपर्यंत वेळ लागतो. त्याच्यामुळे म्हटलं तेल तापवावं हे नाही. बघा, मैद्याची करंजी मुरड थोडीशी माझी इथे दाबली गेली. मी दाखवते तुम्हाला. ही पाती खूप पातळ झाली माझ्याकडनं. तरी पण जमली आहे. नाही अशी नाही, इथे जमली आहे. ही बघा. अशी मुरड यायला पाहिजे. इथे दाबली गेली माझ्या हातून. मैदाचं पाती जराशी जाड हवी. गॅस बंद कर. हां. कमेंट घ्या आधी. आता सगळ्यात झाल्यावर तर. अनुश्री काय बोलते मस्त, आम्हीही करून बघणार. हो, तुम्ही नक्की बघा. जयश्रीने लिहिलं खूप छान करंजी. अनुश्री परब लिहिते ओल्या खोबऱ्याचे ना. हो, ओल्या खोबऱ्याच्याच आहेत. ते आपण कसं खोबरं बनवलं ना त्याला म्हणजे रोस्ट केलं ते तुम्ही नक्की बघून घ्या. मनीषाने लिहिलं की खूप छान करंजी. थँक्यू. श्रद्धाने पण लिहिलं. थँक्यू सो मच. तुम्हाला आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या आवडल्या. आता मी गॅसच बंद करून टाकला कारण आता पटकन सगळ्या होतील. झाल्याशिवायच आपण हे हा, करूया. लगेच तळल्या जातात. ते काय जास्त वेळ लागत नाही. आता याची मुरड नका घालू. याला नाही. असंच हे करा. पाणी लावू विसरलंय. कारण पीठ जर तुम्ही जास्त लावलात ना सुकं, तर तुम्हाला पाणी लावायची गरजच आहे. आणि ही चांगली बंद करून घ्यायची. जास्त वेळ झाला ना तर ते पीठ सुकत जातं. मग तुम्हाला पाणी लावायलाच पाहिजे. नाही सुकलं की तुम्ही पाणी लावू नका. आता ह्याचे गोळे करून घे सरोज. ते ताट मारत जातो. मैद्याचा हा एक गुणधर्म आहे. हा, जेवढा वेळ लागतो ना तेवढं त्याचं ताट मारत जाणार तो मैदा. मग ह्याला पाणी लावून लावून ह्याचे गोळे परत परत तुम्ही करू शकता. आता ह्याचं काम झालं ना. मुरड घालूक थोडी वेळ लागता. म्हणून मी म्हटलं ही डिझाईन पटकन होता आपली. नाहीतर तुमचा आपला चिरणा असत तर काय करा. माझी नेहमीची भाषा गरकन फिरवा. थोडस पाणी लावल्याबरोबर पीठ चिटकता हातात. मग मैद्याचा असा थोडासा बोट घ्यावा सुक्या पिठाचा, म्हणजे चिटकणार नाही. बस झाले ना एवढे गोळे, कारण एवढ्या ह्याच्यामध्ये. बघ तू कर सगळे, बघूया मग त्याच्या केल्या मग पुऱ्या आपण. करूया. हं. कारण आता पीठ तर मळलेलं आहे. तुम्ही रक्षाबंधन नारळी पौर्णिमेचं गाणं किंवा रक्षाबंधनचं गाणं आहे. मला एकच आवड. आज मी ते बघत होती इंस्टावर रील्स येत आहेत ना रक्षाबंधनचं, ते भैया ने भाई की बहना ने भाई की कलाई पे प्यार बांधा है, ते गाणं सारखं सारखं येत होतं.
मी एक रील बघितली त्यात भाऊ म्हणता की बहीण विचारता भावाक की माका काय आणतलं तर भाव म्हणता मी साडी आणतोय. ती म्हणता नको भावा साडी नको तर काय आणू? ती म्हणता 10 किलो साखर आण. खरंच यार, साखर साखर ह्या वेळेला महाग आहे ना. 10 किलो म्हणजे 700 रुपये झालेच की. 70 रुपये किलोच्या हिशोबाने. आवडलं जोक तर तुम्ही ती रील बघितला असेल तर हो म्हणून सांगा आणि आवडलं अरे तर लोक खरंच म्हणजे असं एवढं छान छान डोकं लावतात ना की विचारू नको. एक मी पण रील बघितली. एक छोटा मुलगा मावशीला फोन लावतो, मामाला फोन लावतो आणि मामाला बोलतो रक्षाबंधन पे आ रहे हो ना. तर तो म्हणतो, मामा म्हणतो हाँ आ रहा हूँ. तर तो मामाला सांगतो, अगर मेरे लिए तुम डेरी मिल्क लेके आ रहे होगे ना तो मत आना. आता ह्याचा अर्थ काय सांगा. तर रील बघितल्यावर कळेल हा, पूर्ण जोक असा. परत तीच डिझाईन. आता वाटतं सगळ्यांना ही डिझाईन जमतली. पुढच्या वेळेला ज्याच्या ज्याच्या घरी जाऊ ना, त्याच्या घरी हीच अशीच करंजी करंजीची खाऊ ही खाऊ. अशीच करंजी खाऊ गावतली. ओके, सविताने गाणं लिहिलं, भैया मेरे राखी के बंधन को निभाना. मनीषाने लिहिलं, तुम्ही दोघी खूप छान आहात, थँक्यू सो मच. रश्मीने लिहिलं, नमस्कार दोघींना. नमस्कार. नमिताने लिहिलं, मस्त ताई, थँक्यू. त्याच्यानंतर नमितानेच लिहिलं, हो ताई रील बघितली. ओके, तुम्ही जी बोललात ती रील वाटतं त्यांनी बघितली आहे. आजकाल इन्स्टावर खरंच क्रिएटिव्हिटी जर असेल ना, बघायची असेल तर इन्स्टावर जावं. जास्त मला हसायला तर त्या रीलचं आलेलं पप्पांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे मी दुःखात होती आणि ती रील वाटतं लावलेली दुर्वांकने की सोनमने लावलेली. गणपती बाप्पाची आरती मारायची असते आणि सरळ सोंड फणीवर वंदना. तो म्हणतो फळीवर वंदना बोललात ना तर बघा तुम्हाला त्याच फळीने मारून मारून सजना वाट पाहे सजना नाही सजना बोलतो तो. ते सजनाच्या घरी पाठवून देईन त्याच फळीने मारून. तेव्हा मी खूप हसली होती. की म्हणजे तेव्हाच एक तर मी दुःखात म्हणते ना हसली. बघावेत आणि आपलं दुःख सुद्धा तिथे थोडं विसरावं. जेव्हा मुलं शाळेत जायची आणि मी घरी एकटीच असायची अहो कामावर गेल्यावर, तेव्हा थोडंसं दुःख वाटायचं. मग अशा ह्या रील आठवल्या ना की हसायला यायचं. मी सगळ्यात चांगली रूल अजून एक बघितली. बोरबॉनचं बिस्किट होतं ना साखरेवरून. बोरबॉनचं बिस्किट खायचं नाही. त्याच्यावरची साखर काढायची आणि चहामध्ये आणि ह्याच्यामध्ये टाकायची. ते असं व्हिज्युअलाइज बघितलं ना की छान वाटतं ते रील. चला आता 2 करंज्या होतील. सर्व ते गुलाबजाम सारखे गोळे करून ठेवले. बारीक बारीक. आजचं आपलं ना आता तर तशी फार रेसिपी तर संपलेली आहे, पण आता थोड्या गप्पाच होणार. रश्मीने लिहिलं, तुझ्या दुःखात आम्ही सुद्धा शामील. काकांना धन्यवाद भावपूर्ण. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. अरे हा, भरभरून ह्याच्यावरून छान मला एक छान तुम्ही दाखवायचं होतं कमेंट केल्या होत्या. छान ना. छान केलेल्या म्हणजे मला सामील आहात. एवढी YouTube फॅमिली मला सामील आहे. खूप बरं वाटलं. आपले जे सबस्क्रायबर आहे दीपक म्हणून, त्यांनी वहिनीच्या वडिलांचं छान असं स्केच बनवलं. हे बघा. आता हे मी लाईव्ह बंद करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त मस्त. हे त्यांनी असं छान असं स्केच बनवून पाठवलं. बाबांना माझ्याकडून अशी ही एक श्रद्धांजली. त्यांचं धन्यवाद, खूप खूप. धन्यवाद. मनापासून हा, धन्यवाद आणि माझ्या अंगावर शहारा आला. दादा मनापासून धन्यवाद. एकदम मनापासून धन्यवाद. आता हे जे आहे ना, मी सरोजकडनं घेईन आणि माझ्या 4ही बहिणींना पाठवेन. उद्या तसं मी सगळ्यांच्या एका बहिणीला पाठवलं तुमच्या, एक जिचा नंबर माझ्याकडे होता. सगळ्यांच्या उद्या स्टेटसवर तेच असणार. खूप मनापासून धन्यवाद. म्हणजे कारण तुम्ही आपले आहात. एवढी एवढा मोठी वेळ फॅमिली काढून असते वेळी कशाला दुःख घेऊन बसवायचं. आपण त्या फॅमिलीसाठी पण उभं राहायचं आणि तुम्ही आहात माझ्या पाठीशी. हे ऐकून खूप बरं वाटतं, की तुम्ही सगळेजण भरभरून छान-छान मला अगदी म्हणतात ना दुःखात जो एक आधार द्यायचा असतो तो तुम्ही भरभरून दिला आहे. खूप छान दिला. खूप मनापासून धन्यवाद. आणि सासूच्या वेळेला पण खूप छान छान कमेंट आलेल्या आणि बऱ्याच जणांनी म्हणजे तेव्हा बोलतात फोन सुद्धा पण केले आम्हाला
म्हणजे तेव्हा त्यांनी सुद्धा नुसत्या आम्हाला कमेंट न देता कॉल पण केले आणि आम्ही त्यांच्या कॉलना उत्तरं पण दिली. म्हणजे कसं असतं, आमची सासू आमच्या व्हिडिओमध्ये येत जात असायची ना, हो. त्यामुळे ते जवळचं कनेक्शन होतं. त्यावेळेला मला त्यावेळेला बरंच तिला 10-15 पाहिलं होतं तुम्ही. हां, 10-15 जणांचे कॉल सुद्धा आले आणि असं वाटलं, की अरे हो, हां, जा. असं वाटलं की अरे हो, खूप मोठी फॅमिली आहे आणि म्हणतात ना, बरं वाटलं. म्हणजे असं कॉल अटेंड करून सुद्धा आणि सगळेजण आवर्जून चौकशी करतात आपल्याबद्दल. नाही, त्या त्यांना दादांना मनापासून धन्यवाद आणि हुरूप येतो मग, की बाबा उठून करावं आता आपण दुःख धरून बसू नये. खूप छान वाटलं. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट ऐकून ना खूप बरं वाटलं. आईच्या वेळेला केलेल्या त्या सुद्धा आणि आता बाबांच्या वेळेला सुद्धा तुम्ही खूप छान भरभरून साथ दिली. एकदम मनापासून, मनापासून धन्यवाद. माझ्या सगळ्या बहिणींकडनं, आमच्या परब फॅमिलीकडनं मनापासून धन्यवाद सगळ्यांना. आता बहिणींची नावं होऊन जाऊ दे. हां, बघा, एक तर तुमची सगळ्यात मोठी पमा, म्हणजे तुमच्या हां. नंतरचं मी सांगते प्रमिला हां. विलास गावकर. मी बाबांचंच नाव लावते. हां, आणि सगळ्यांनी ना आपापली नावं तीच ठेवली आहेत. सरिताने सुद्धा, प्रमिलाने सुद्धा, नम्रताने सुद्धा. मीच एकटी जे संध्या बदलून स्नेहा केलंय. मी पण माझं नाव माहेरचंच ठेवलंय हां, सरोज. हां. मी पण माझं नाव ठेवलंय जे आहे ते आणि माझ्या जो 2 नंबर जावेने पण तिचं काय शिल्पा होतं ते बदलून अंजली ठेवलं. वहिनींनी पण संध्या बदलून स्नेहा ठेवलं. पण तेच. ठीक आहे. मी मोठी संध्या विलास गावकर, त्याच्यानंतर प्रमिला विलास गावकर, त्याच्यानंतर सरिता विलास गावकर आणि त्याच्यानंतर नम्रता विलास गावकर. आणि त्याच्यानंतर अजून एक. मेघा विलास गावकर लास्ट. अशा बहिणींकडनं पण तुम्हाला खूप खूप धन्यवाद, की तुम्ही खरंच खूप म्हणजे आवर्जून असं वेळ काढून कमेंट करणं आणि आपली म्हणजे फोन पण कुणाला करणं ह्या धकाधकीच्या किंवा ह्या बिझी शेड्यूलमध्ये ती पण खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला रक्षाबंधनसाठी तुम्ही काय मेन्यू करताय तो खाली सांगा जेवणाचा. वहिनी तुम्ही काय ठरवलंय? तुम्ही काही ठरवलंय की नाही? बघू. आता मुलांवर आहे डिपेंड काय का हवं असेल ते. एका खोई पनीरची भाजी, एका खोई पनीरवाला दुर्वाग हां, असतो लो. एका खोई ह्याची गुलाबजामुन भाजी, कोणाक नको? गुलाबजामुन व्हय तर एका काजू कतली वय्या. चला आता आपण अशा प्रकारे ही रेसिपीची क्लोजिंग करूया. कारण आता हे आपण तळलेल्या करंज्या दाखवल्या. आता ही आपण फोडून दाखवूया. गॅस आता मोठी कर मोठीच थोडीशी केली आणि आहे. चांगल्या पटापट तळून घे. चला क्लोजिंग करूया. हा हे बघा झाला आता या जनगण मनच करतो वय हे बघा. हे बघा सारण बघा एकदम सुक्क आहे. तुम्हाला मगाशी दाखवायचं राहिलं. चिवचिवीत नाहीये. चिवचिवीत असतं तर हाताला लागलं असतं. हे तूप आहे जे हाताला लागतंय. याचा ते आवाज पण येतो एक बघा चिवचिवीत सारणाचा. म्हणजे पाक झाला असा आहे आपल्या ह्याचा. पाणी लावून विसरलंय. तिला जाता जाता वहिनी एक गाणं म्हणा. मी आता मला तर रक्षाबंधनचं गाणं काय आठवत नाही पण जे माझ्या तोंडावर असतं नेहमी हम्म. तेच मी गाणं बोलते. चंद्र हा गगनी हसतो बघुनी चांदण्या शिंपुनी देई छाया ओवाळीते मी लाडक्या भाऊराया ओवाळीते मी लाडक्या भाऊराया. आवाज बसलेला होता म्हणून मी मगाचपासून गाणं गात नव्हती. सरोज बोलत होती. वाय झिलो वर. सरोज बोलत होती तेव्हा मीच बोलणार होती ते गाणं. भैया मेरे राखी के बंधन को निभाना भैया मेरे छोटी बहन को न भुलाना. अशा प्रकारे आपली रक्षाबद्दलचा जो स्पेशल ब्लॉग आम्ही केलो तर आम्ही नक्की तुम्हाला दाखवतो की आम्ही रक्षाबंधन कसं केलं. म्हणजे लहान आमची जी पोरं आहात ना त्यांचं
मुलांचो. आपण जर खुसखुशीत करंजी हवी असेल तर त्याला छान अशा पापुद्र्या फुटल्या आहेत. 1 वाटी मैद्यापासून किती करंज्या झाल्या आता तुम्हीच बघा. ह्या शेवटच्या 2 आहेत. त्या आता मी हे करून घेते, सोडून घेते. एकीला मुरड घातलेली आहे, एकीला आपली रोजची डिझाइन जी तुमची सगळ्यांची फेव्हरेट आहे. ठीक आहे, थांबा थांबा. आता ह्या कशा ह्या होत आहेत, आत्ताच काढलेल्या आहेत, गरम ना गरम. आय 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 हात भाजता. लवकर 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 या. आणि काटो तर आता मी घेतलंयच होतंय. ही डिझाईन तुम्ही प्रॅक्टिस करून ठेवा. जसं आपण पीठ मळतो ना चपातीचं, तेव्हा तुम्ही करू शकता. तर मी गॅस बंद करते हा, कारण कर. तेल तसं गरमच आहे. आता 2 करंज्यांना इथे जागा ठेवलेली आहे. बरोबर किती करंज्या झाल्या तुम्ही बघू शकता. मध्ये एक आहे जी मुरड घातलेली आहे, ती उलटी पडली आहे. ही बघा. अकरा झाल्या, 11. बरोबर गणपतीची मोदक होतात ना तशी झालेली आहे. असा खूप गरम आहे म्हणून चमच्याने उकललंय. वा वा वा. आता ह्या कसा फिरवायचा, तर असा तव्यावर आपल्या ठेवायचो यो काळीचो भाव आणि ही अशी फिरवायची. चला आता मी कमेंट घेते. हा, हा तू कमेंट घे. हे तुम्ही दाखवा पहिलं, नाहीतर कमेंट बोलताना त्या करंजीची मजा नको जायला. हा, तेल गरम होतं. मी म्हटलं लाटून एक पुरी टाकावी आतमध्ये. टाकू हे बघा. शकता. थांबा मी तोपर्यंत लाटते. हे घे. ह्या बघा. हा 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 काय पापुत्र्या फुटतायत. आवाज इलो तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. इलो आवाज? आता पण सांगितलास लगेच लाईव्ह मध्ये तरी चालात. हे बघा. आणि पूर्ण अशी भरलेली आहे. पोकळ करंजी तुमका खयच गावतली नाही. आणि अशा ह्या आपल्या 1 वाटी कवडीपासून, ओल्या नारळापासून, 1 वाटी मैद्यापासून फक्त एकच पुरी राहिली. ती आता सरोजने पटकन टाकली सुद्धा, तेल गरम होतं म्हणून. परत थंड व्हायचं. हे बघा, मस्त आपल्या 11 करंज्या झाल्यात खुसखुशीत. आता तुम्हाला मी मोडून दाखवते. आणि आपली पुरी बघा कशी फुगली. चला आता आपण क्लोजिंग करून टाकूया. आवाज येलो. लाईव्ह जनगण मन. नम्रता लिहिते, बहिणी बहिणी पण एकमेकांना राखी बांधतात. हो, हो. बांधतात ना. हो हो. आवर्जून मी फोन करणार. अगदी सुट्टी असेल तर गेली पण असती राखी बांधायला. जवळ असेल तर आम्ही बांधायचो. जेव्हा भटजी काका आमच्या घरी देवाला हार घालायला यायचे ना, तेव्हा आम्ही त्या राम राख्यांना एकमेकींना बांधायचो. आम्ही करायचो. हा, चला. नम्रताने लिहिलं माझ्या माहेरचं नाव साधना आहे. मनीषाने लिहिलं मी दोडामारचं माहेर आहे आणि सासर राजापूर. तुमचं कुटुंब सामील, ओके, तुमच्या दुःखात सामील आहे. ओके, धन्यवाद. मनापासून धन्यवाद. त्याच्यानंतर बहिणी ते झालं. मनीषाने पण लिहिलं आवाज इलो. रश्मीने लिहिलं छान इमोजी पाठवल्या. चला, अशा प्रकारे आजचं आपलं लाईव्ह आपण इथे एंड करूया. आणि तुमका आजचं लाईव्ह आणि ओल्या नारळाची करंजी, अरे पुरी काढताय ना तर ती तेलात ना अजून तेलकट होईल म्हणा. कौतली पूर्ण कौतली तेल पूर्ण. पूर्ण पिऊन घेईल ना हो, पण तेलकट होतील. अजिबात आपल्या हा. बघा करंज्या तेलकट झालेल्या नाही. नको, तोडत नाही. सॉरी, पकड पकड. असा भावान ऑर्डर दिल्या, तोडायची नाही. ही बघा मस्त खुसखुशीत. अजून एकदा सांगते, लांबून आवाज ऐका. लांबून म्हणजे हळद माईका. तुम्ही लांबून. चला, आज आता आपण क्लोज करूया. लाईक करा, शेअर करा.